नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र आवाज संघर्षाचा आवाज। आता आपण चौक परिसरात इथे आहोत। मराठा आरक्षणावरून जो गाजलेला महत्त्वाचा मुद्दा तो आपल्याला आता पाहायला मिळतोय। त्याच्यासाठी एक आंदोलन आपल्या समोर आहेत। अशी बरीच आंदोलनं झालेली आहेत आणि या आंदोलनाचं स्वरूप कशाप्रकारे असणार आहेत, तर आपल्याकडे काही आंदोलन आहेत, तर मराठीचं जो आरक्षण तुम्ही आता जो करतायत, तर त्याच्या प्रमुख मागण्या कशा असतील आणि त्याचं स्वरूप कसं राहणार आहे? मराठा समाजा मागण्या आहेत, त्या गेली 2 वर्ष सातत्याने शांततेने मागत आलेलं आहे। 58 मुख्य मोर्चे काढले, कुठे तोडफोड नाही, काही नाही। आता काही दिवसापूर्वीकडे तोडफोड झाली, तर मानसिकता लोकांची समजून घेतलं पाहिजे सरकारने। लोक शांत असतं, कितपत शांत असतात तेव्हा समजायला पाहिजे। आता काल न्यूज झाली की 3 महिन्याचा त्यांनी कालावधी दिलेला आहे। ज्या ठिकाणी याकूब मेमोला फाशी होते तेव्हा 2 वाजता रात्री कोर्ट उघडतात। एवढा सेन्सिटिव्ह मुद्दा असून पण तुम्ही मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी जर एवढी नाटकं करत असाल किंवा चला ढकलकपणा करत असाल, सगळे म्हणता मी राजीनामा देतो, सगळे म्हणजे सर्व पक्ष आले, हे करतो ते करतो, सर्व पक्ष एकत्र असून पण तुम्ही जर मराठ्यांना आरक्षण देत नसाल तर आम्ही काय करतं? तरी आम्ही सर्व सकळ मराठा समाजाने शांतते मार्गानेच करतोय। जे काही सविनय कार्यभंग बोलतात किंवा बाबासाहेब आंबेडकर सांगितलं आम्हा मार्ग, आम्ही आमचं आंदोलन करणार, आम्ही काही कुठे तोडफोड करणार नाही। काही गोष्टी होतात, सगळ्यांची मानसिकता सारखी नसते, काही लोक मुद्दाम करतात, तेही आम्ही अडवणार आहेत। कोण करत असेल तोडफोड तर आम्ही त्यांना अजिबात वाव देणार नाही, त्यांच्या विरुद्ध आम्ही उभा राहू। परंतु कोणाला भेटी झालं तर आम्हाला म्हणजे मनसुबा नाही, परंतु जोपर्यंत सरकार आपल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आदर्श आंदोलन हे सर्व आरक्षणासाठी असे चालू राहणार। आणि मराठा भेटला आहे तो आता मागे हटणार नाही। एवढ्या वर्षी खूप शांतता घेतली, संयम बाळगला, आणि संयमाचा अंत बघू नये ही सरकारला विनंती आहे। आम्ही आता या ठिकाणी सर्व खालापूर तालुक्यातील सर्वजण खालापूर तहसीलदारावर ठिय आंदोलन करण्यासाठी जाणार आहोत। त्यासाठी रस्ता रोको केलेलंच आहे, त्यानुसार असेच आंदोलन चालू राहतील। सरकारने याचा गंभीर विचार करावा हीच आमची आतापर्यंत विनंती आहे। अजूनपर्यंत आम्ही कुठलंही आंदोलन हिंसक केलेलं नाही आहे। ज्या गोष्टी झालेल्या आहेत ते चुकून झाले असतील किंवा कोणाच्या मानसिकतेने झाले असतील तर कोणी घडून आणले असतील याचा तपास पोलिसांनी करावा, यापुढे विरुद्ध आम्ही सर्व पोलिसांना सहकार्य करतो। आतापर्यंत इथे या खालावर तरी कुठे केस झालेलं नाही, काय झालेलं नाही आहे। तर आपण अशाच प्रकारे आंदोलन करणार शांतता मार्गाने। अजून पण आम्ही शिवरायांची शिकवण आहे ती जपणार आहे, त्याच्या काळीलाही धक्का लावणार नाही। परंतु जर कोणी असं कोणी मुद्दाम काही करण्याचा प्रयत्न केला तर मराठा समाज शांत बसणार नाही हे आपण पाहू शकता। आम्ही सर सुशिक्षित मराठा समाज नोकरीसाठी वंचित करतात, कुठे ना कुठे नोकरी भेटते, कधी भेटत नाही, कधी कोणाला ॲडमिशन भेटतो, कधी भेटत नाही। आम्ही 80 फी भरायची, सर्वांनी 20 फी भरायची, कोणी फुकट शिक्षण घेतात। जात पण आपण अजिबात मानत नाही, पण 10वी झाल्यानंतर आम्हाला आमची जात कळते कुठली आहे ती। ॲडमिशनला गेल्यानंतर आम्ही जर बघतोय तरी मला 60% पडले आणि माझ्या मित्र 60% पडले तरी त्याला ते फर्स्ट ग्रेडमध्ये भेटतो, आणि मला जर 3 लाईन लिस्ट थांबायला लागतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे। तुम्ही गुणवत्तेला वाव द्या, तुम्ही आर्थिक निकष कशा जातीवर काढू नका, तुम्ही त्याच्या घरी जा सर्वे करा, एवढी यंत्रणा आहे ना आपली, आंतरिकशिवाय तुम्ही बिंदास द्या, आरक्षण द्या, नका देऊ, सगळे सर्वांचं आरक्षण काढून टाका आणि सर्वांना आरक्षण द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे। परंतु जो समाज आता बघितलं 90% शेतकरी आत्महत्या केली ते मराठा समाज आहेत, याचा विचार केला पाहिजे। आणि शेतकऱ्यांना काही ठिकाणी उद्योगधंदे आहेत, घाटर तर उद्योगधंदे पण नाहीत, शेतीशिवाय त्यांना जमत नाही। मुलींचे लग्न झाले, शिक्षणाचा खर्च आला, म्हणजे ते मुलांना शिकवत नाही का की त्यांनी पण 10 वर्ष कष्ट करावे आणि बाबा अर्थात आत्महत्या करून 1,50,000 रुपये सरकारचे घ्यायचे आणि लग्न करायचं का आपल्या मुली बहिणीचा? ही गोष्ट कुठेतरी सरकारने थांबवली पाहिजे, याचा विचार केला पाहिजे। चांगली संधी आहे, सर्वजण एकत्र आलेले, सर्व जाती धर्माचे लोक इथं आहेत, मुस्लिम समाज आहे, आगरी समाज आहे, वाणी समाज आहे, सगळ्यांनी इथं पाठिंबा दिलेला आहे, असं कोणाचा विरोध नाही आहे। काही गोष्टी असतात, काही कोणी सोशल मीडियावर चितवणी करतात की बाबा 2 समाजातील वाद, हे अजिबात नाही आहे। कुठलाही मराठा समाज दुसऱ्या जातीचा द्वेष करत नाही, तो प्रत्येकाने 18 बगर जातीला घेऊनच चालणार, आणि आम्हाला आमचं आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नाही, ही आमच्या सरकारला विनंती आहे। मला नेमके सांगाल आपल्या इथे मराठा समाजाचं आरक्षण करत असताना जे काकासाहेब आपल्यात नाही आहेत, जे हुतात्मा झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? नक्कीच आता आपली कोपर्डीची ताई झाली किंवा काकासाहेब झाले, त्यांच्यावर काही असंख्यांनी आत्महत्या केलेली आहेत, तर काही गोष्टी अशा आहेत की त्यांना नाही सहन होत ना काही गोष्टी। आता गाडर बघितलं तर परिस्थिती एवढी बिकट आहे की घरात त्यांना खायला अन्न नाही आहे, शाळेची फी भरायची की आपलं जेवण पोट भरायचं, ही सर्वात मोठी परिस्थिती आहे। आणि ही आरक्षणाची गरज, ही गांभीर्यता ही सरकारने घ्यायला पाहिजे। माझं असं म्हणणं की तरुणांनी आपल्या शांत डोक्याने विचार करावा, आपले घरचे पण आहेत, आत्महत्या करणे आज चुकीचा पर्याय आहे मराठ्यांमध्ये, कारण की आपण जर आरक्षण मिळवलं तर तो भोगण्यासाठी पण आपण जिवंत राहिले पाहिजेत। तसं आत्महत्याविषय आणि तोडफोड अजिबात करणार नाही, आम्ही कुठे करणार नाही, आम्ही सुशिक्षित तरुण आहोत, आम्हाला शिवरायांची शिकवण आहे की जनतेच्या कुठल्याही काढीला धक्का लावायचा नाही। काही गोष्टी करतात त्याच्यात भूल चुकीने होतात किंवा मुद्दाम करत असतील, त्यामागे राजकारण असेल काय असेल आम्हाला माहिती नाही, राजकारण आम्हाला सगळ्या येतो, पण आता सर्व राजकारण बाजूला ठेवून आम्ही सर्व एकत्र, सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत, सगळी जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आत्महत्या विषय काढून टाकावा मनात आणि संघर्ष करा, लढा, मरू नका पण लढा,
लढता लढता मारत चालेल पण आत्महत्या करू नका आणि आपलं आरक्षण भेटणार ही 100% काळ्या दगावाची भगवी रेष आहे आणि हे तो भेटणारच. तर आपल्याला सांगितलेल्या आंदोलकांनी ही काळ्या दगावची भगवी रेष मराठी आरक्षण मिळणार. कॅमेरामन आशिष सह सचिन साळवी, महाराष्ट्र आवाज, रायगड.